तर हे जे कल्याणक घृत आहे ते शस्तम त्रिणाम च वंध्यानाम धन्यम आयुर्बलप्रदम अलक्ष्मी पापरक्षोभनम सर्व ग्रह विनाशन कल्याणकम इदम सर्पी श्रेष्ठम पुंसवनेषु च पुंसवनामधिष्ठा हे श्रेष्ठ आहे। तर हे कल्याणक घृत अपस्मार ज्वर काफ शोष अग्निमांद्य क्षय वातरक्त प्रतिशाय तृतीयक आणि चतुर्थक ज्वर छर्दी अर्श मूत्रकृष्ण विसर्प कंडू पांडुरोग उन्माद विषविकार प्रमेह भूतोन्माद गदवद वाक्य अचेतसाम पाहिजे तिथे अचेतसाम जे झालं अचेतसाम म्हणजे दुर्बल मनयुक्त व्यक्ती अशा रोग्यांसाठी त्याचप्रमाणे वंध्यास्त्रीसाठी सुद्धा हे घृत हितकर ठरत। या घृताच्या उपयोगाने आयुष्य त्याचप्रमाणे बल वाढत। हे अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य पापजनित रोग राक्षस भूत प्रेतबाधा तथा अन्य सर्व प्रकारची ग्रहबाधा सुद्धा नष्ट करत। आणि हे कल्याणक नावाचं घृत पुंसवन क्रियेसाठी सुद्धा श्रेष्ठ समजलं जात। या सूत्रामध्ये आत्रेयानी योष त्रिफळा आणि या संज्ञाचा वापर केलेला आहे। आणि यानंतर पुन्हा अष्टांगोषधी या शब्दाचा प्रयोग सुद्धा केला आहे। आणि ही सर्व द्रव्ये समभाग घ्यावीत असे सुचवलेलं आहे या सर्व टीकेमध्ये। आणि याविषयी चक्रदत्त टीकेमध्ये बराच वाहपोह केलेला आहे। चक्रदत्ताच्या मध्ये योष आणि त्रिफळा यातील प्रत्येकी तीन द्रव्ये स्वतंत्रपणे एक एक भाग घ्यायची आहेत। असे केले तरच 28 द्रव्यांची संख्या पूर्ण होते, अन्यथा नाही। ही गोष्ट चक्रदत्ताने एवढ्या सगळ्या टीकेमध्ये सांगितले की त्रिफळा म्हणजे तीन वेगवेगळी घ्यावी द्रव्य एकत्र एक द्रव्य न समजता हरितकी जेव्हा प्रमाणात घेतली आमलकी जेवढी घेतली तेवढीच उभीतक घ्यावी हे सर्व ह्या टीकेमध्ये सांगितलेलं आहे। याच घृताला अन्यत्र पानीय कल्याणक घृत असं सुद्धा म्हटलेलं आहे त्याच कल्याणक घृताला। तर हा कल्याणक घृताचा पाठ आहे जे अनेक रोगांवर उपयुक्त आहे। शारीरिक आणि मानसिक दोनही रोगांवर हे उपयुक्त आहे। अनेक वैद्य हे वापर करत असतात चिकित्सेमध्ये आणि अतिशय प्रभावी असं हे घृत आहे। आता महाकल्याणक घृताबद्दल ची माहिती आहे वता मॅडम। एव स्थिरातीनी जले पक्त्वैव विंशतिम् रसे तस्मिन् पचेत् सर्पिः दृष्टिक्षीरे चतुर्गुणे वीराद्रमाशताकोली स्वयं गुप्तर्षभर्दिभिः मेदया च समैः कल्पैः तत्स्यात् कल्याणकं महत् गृहणीयं विशेषेण सन्निपातहरं परम् इति महाकल्याणकं घृतम्। महाकल्याणकामध्ये आणखीन थोडी काही द्रव्यांची भर घालून हे महाकल्याणक घृत सांगितले। स्थिरादीन इत्युक्ते विदारी गंधादी पंचमूलमपी स्यात् एकविंशति इति तेन कल्याणकोक्त एकविंशतिर्गृह्यन्ते वृष्टिरेक प्रचार प्रसुता गौः अत्र क्षीरेण चतुर्गुण्ये प्राप्तेयं कषायः एकेन चतुर्गुण्यम् इत्यादि परिभाषया अविषयत्वेन चतुर्गुण्य परिभाषया क्षीरमान साहचर्याद्वा चतुर्गुणोज्ञेयः केचित् एकविंशतिपदेन एकविंशतिवारान् सर्पिः तया एव विधया पक्तव्यमिति वदन्ति। तत्र येतो चतुकर्णे क्वाथे कृमिहरान्तानां चतुष्षष्टिफले पयसि च पचेत् सर्पिः इत्यनेन उत्सर्गत एव अस्य पाकः उक्तः। विडङ्गान्तशब्देन च कल्याणकोक्त एकविंशति स्थिरादि द्रव्यग्रहणयोः आर्द्रमासः अशुष्कमासः द्विमासः इति वा पाठः। तत्र
मास राजमासयोः ग्रहणम्। तर द्विमास असं म्हटलं तर मास आणि राजमास दोन्ही घ्यायचे। तर या महाकल्याणक घृतामध्ये कल्याणक घृतामधली पहिली सात द्रव्य सोडून खिरापासून पुढची 21 द्रव्य घ्यायची। 28 ऐवजी ते 21 द्रव्य कल्कासाठी टाकली घ्यायची आणि पूर्वीच्या प्रमाणात त्याचा काढा करायचा त्या द्रव्यांचा। आणि गायीच्या घृताच्या तोपट प्रथमच व्याधलेल्या गायीचं दूध घ्यावं तुपाच्या, तर पहिल्यांदा व्याधलेल्या गायीचं दूध घ्यायचं आहे, तिथं दूध वापरायचं आहे। आणि वीरा क्षीर काकोली, नंतर पुष्टपण वाळलेले उडीद, मास म्हणजे उडीद, काकोली, कवच बीज, वृषभ, बुद्धी, मेधा यांचा कल्क करायचा आहे। कल्कासाठी या ठिकाणी ही द्रव्य आहेत महाकल्याणक मध्ये। आणि हा कल्क एक चतुर्थांश कल्क असतो आणि त्याच्यामध्ये गोघृत कोतुक्त क्वाथ आणि कल्प। तर याच्यामध्ये गायीचं तूप आहे, गायीचं दूध आहे, काढा त्या वनस्पतींचा, हा एकत्रित करून हे घृत सिद्ध करावं, याला महाकल्याणक घृत असं म्हणतात। आणि संनिपात जे उन्मादन असून शरीर पुष्टी करणार आहे, गृहनियम विशेषण संनिपात, संनिपात जे उन्मादामध्ये हे उपयोगी आहे। आता महापैशचिकम घृतम जटिलां पुतना केशिं चारटिं मर्कटिं वचां त्रायमाणां जयां वीरां चूरकं कटुरोहिणीं वयस्थां सुकरिं छत्रां अतिछत्रां पलंकशां महापुरुषदन्तां च कायस्थां नाकुलीद्वयं कटंबरां वृश्चिकालिं स्थिरां चारुत्यतैर्घृतं सिद्धं चातुर्थकोन्माद ग्रहापस्मारनाशनं महापैशाचिकं नाम घृतमेतद्यथामृतं बुद्धिस्मृतिकरं चैव बालानां चांगवर्धनम् इति महापैशाचिकं घृतम्। या ठिकाणी महापैशाचिकं घृत नावाचं घृत सांगितलेलं आहे। जटिला, जटिला म्हणजे मांसी, म्हणजेच जटा मांसी। पूतना म्हणजे हरितकी, केशी म्हणजे भूतकेशी। चारटी कुंभी ब्रह्मयष्टिका ही अन्ने, मरकटी म्हणजे शुकशिंगी, जया म्हणजे जयंती, वीरा क्षीर काकोली शालीपर्णी, चोरक म्हणजे चंडालत, वयस्था ब्राह्मी गुड, वयस्थामध्ये ब्राह्मी आणि गुडूची यांचा पण समावेश केलेला आहे। शुकरी वाराहिक, वाराही कंद इति ख्याता, शुकर म्हणजे वाराही कंद, छत्रा मधुरिका, अतिछत्रा म्हणजे शतपुष्पा किंवा छत्रातिछत्रे द्रोणपुष्पी द्वयम, द्रोणपुष्पी ते जे दोन प्रकार आहेत त्यांना पण ह्या छत्रा अतिछत्रा म्हणतात। कलंकशा म्हणजे गुगु आणि महापुरुष दंता शतावर। अन्य तो विष्णु, काही दलत महापुरुष दंताला शतावरी म्हणतात किंवा तिला विष्णु क्रांता वदंती। जटिलाम शतावरी माहू असं पण आलेलं आहे। कायस्थ, कायस्था म्हणजे सूक्ष्म वेला म्हणजे लहान वेलची, नकुली द्वयम म्हणजे रासना द्वयम, कटंबरा म्हणजे कटकी, वृष्टिकाली म्हणजे उच्चिक पत्री या नावाने। तर अल्प पैशाची कस्य भावात महापैशाची कमी महत् शब्द हा पूजा वचन हा। तर महापैशाची कमी त्याचे आणखीन स्थिती सांगण्यासाठी, त्याचं महत्व सांगण्यासाठी महापैशाची कसं नाव दिलेलं आहे। तर यामध्ये जटा मांसी, हरितकी, शंखपुष्पी, भारंगी, कवचबीज, वेखंड, प्रायमा, जयंती, क्षीर काकोली, चोरपुष्पी, कुटकी, ब्राह्मी, वाराही कंद, शेषला, बडीशेप, गुगुळ, शतावरी, वेलची, रासना,
गंधरासना मालकांगुणी शालीपर्णी यांचा काढा आणि कलकाच्या सहाय्याने यथाविधी घृत सिद्ध करावं आणि हे महापैशाची घृत हे चातुर्थक ज्वर उन्माद ग्रहोन्माद आणि अपस्मार विनाशक आहे. महापैशाचिक नावाचं हे घृत या रोगांसाठी अमृता समान आहे. महापैशाचिकम नाम घृतम एतत् यथामृतम आणि हे बुद्धी तथा स्मृतीवर्धक असून बाळांमध्ये सुद्धा सर्वांग वृद्धीकर आहे. वृद्धी स्मृतीकरम चैव बालानां चांगवर्धनम असे महापैशाचिक घृत या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणखीन पुढे घृत दिलेली आहेत लसुणाद्य घृत आणि दोन प्रकारची लसुणाद्य घृत दिलेली आहेत ती पुढे आहेत. लसुणानां शतं त्रिंशत् अभयात्रुषणात्फलं गवां चर्ममसि प्रस्थो द्वाडपं क्षीरमुतयोः पुराण सर्पिषः प्रस्थ एभिः सिद्धं प्रयोजयेत् किंगुचूर्णफलं शीते. हॅलो, ऐकू नाही येते का सर? हॅलो, तुम्ही क्लिक करा परत एकदा जॉईन व्हा. नाही ग्रुप मध्ये आहे तुम्ही ग्रुपच्या चरक समितीच्या ग्रुप वर. बर बर पाठवतो एक मिनिटात पाठवतो. लसुनानां शतं त्रिंशत् अभयात्रिषणात् फलं गवां चर्ममसि प्रस्थो द्वाडपं क्षीरमुतयोः पुराण सर्पिषः प्रस्थो एभिः सिद्धं प्रयोजयेत् किंगुचूर्णफलं शीते दत्त्वा च मधुमालिकां तद्दोषावन्तसम्भूतान् उन्मादान् विषमज्वरान् अपस्मारांश्च हन्त्याशु पानाभ्यं जननावनैः इति लसुनाद्यं भूतम्. लसुनस्य विनष्टस्य तुलार्धं निस्तुषीकृतं तदर्धं दशमूलस्य द्वाढके पां विपाचयेत् पादशेषे घृतप्रस्थं लसुनस्य रसं तथा कोलमूलकवृक्षाम्लमातुलुङ्गाद्रकैरसैः दाडिमाम्बूसुरामस्तु काञ्जिकाम्लैस्तदर्धिकैः साधये त्रिफलादारु लवणव्योषदीप्यकैः यवानी चौरहिन्वम्ल वेतसैश्च फलार्धिकैः झालं का दोन दोन्ही लसुणादी घृत वाचून झाली का? हॅलो सर, दोन शेवटच्या राहिले, शेवटच्या दोन ओळी राहिल्या. हॅलो, ब्रह्म पांडवामय प्लीह योनी देश ज्वर कृमी वातश्लेष्मामयान सर्वान उन्मादांश्चापकर्षति इत्यपरं लसुणाद्यं घृतम्. तर दोन प्रकारची लसुणाद्य घृत या ठिकाणी दिलेली आहेत. लसुणानां शतम इत्यत्र लसुणकंदानां शतफलमानम. तर शंभर फळ लसूण घ्यायचं आहे. तदर्थं दशमूलस्य इति पंचविंशति फलानि. नंतर तृषणां फलम इत्यत्र समुदितां फलम. मधु माणिकम इति द्रवत्वात् वैगुण्येन माणिकायाः द्विकुडव रूपायाः षोडशफलं भवति. लसुणरसादीनां प्रत्येकं प्रथमानत्वं ज्ञेयम्. तर इथे लसुणाद्य घृत पहिलं जे आहे, या पहिल्या लसुणाद्य घृतामध्ये अपस्मारांच हन्याशु पानाभ्यंजन नाव नाही. तर सोडलेल्या लसणाचे 100 गड्डे, बीजरहित हिरडे. तर हिरडे वापरताना नेहमी शक्यतो ते
त्यातला आपलं बी काढून निडा वापरायचा आहे. तृषण म्हणजे सुंठ मिरी पिंपळी. एक पण गायीची कातडी जाळून तयार केलेली मशी एक प्रस्थ. गायीचं दूध एक आढक. गोमूत्र एक आढक. जुनं घृत एक प्रस्थ. ही सर्व द्रव्य घेऊन सिद्ध केलेलं घृत हे शीत झाल्यावर त्यात शुद्ध हिंग एक पल आणि एक मणिका म्हणजे 32 तोळे मिसळून ठेवावं. आणि हे लसुणादी घृत निज आणि आगंतुक उन्माद विषमज्वर अपस्मार या रोगांचा नाश करत. आणि या घृताचा उपयोग पान अभ्यंग आणि नसल्यासाठी केला जातो. तर इथे गवाम चर्म मसी पृष्ठो हे लक्षात घ्या की गायीचे चामडीची मशी वापरलेली आहे आणि क्षीरमूत्र आणि गायीचं दूध आणि गोमूत्र पण वापरलेलं आहे. तर हे या पंखाचं वैशिष्ट्य आहे. आणि हे पिण्यासाठी अभ्यंगासाठी आणि लक्षासाठी वापरायचं आहे. आणि दुसरं जे लसुणाद्य घृत आहे त्यामध्ये लसुणस्य अनिविष्टस्य तुलार्धम निष्पुषी कृतम म्हणजे त्या सोललेलं लसूण निष्पुषी कृतम तदर्धम दशमूलस्य द्वाढके अपाम विपाचये प्रादशेषे घृत प्रथम लसूणस्य रसम तथा त्यामध्ये ती सगळी द्रव्य आहे. तर वेगवेगळ्या रोगामध्ये हे उपयुक्त आहे. त्यामध्ये सिद्धम येत पिबेत शूल गुलम अर्श जठरापहम ब्रग्न पांडवामय प्रीग मोनी दोष ज्वरक कुमीन वातश्लेष्मा मयान सर्वान उन्मादाश्च अपकर्षती. तर हे दुसरं जे त्याच्यामध्ये उत्तम पोचलेली आणि न कुजलेली खराब न झालेली लसूण ही अर्धा तुला म्हणजे 50 फळ म्हणजे 200 तोळे त्याच्या अर्ध्या प्रमाणात 25 फळ म्हणजे दशमुळातील सर्व द्रव्य मिळून ही दशम 2 आढळ जल एकत्रित करून काढा तयार करावा. आणि 1/4 उरला असताना त्यात 1 प्रस्थ कोखूत 1 प्रस्थ लसणाचा रस आंबट बोराच्या पानांचा चोरस मुळ्याचा रस नंतर विषामविल रस इडलिंबू रस आल्याचा रस डाळिंबाचा रस सुरा मस्तू आंबट कांजी बरीचशी आंबट द्रव्य ही अर्धा प्रस्थ त्यामध्ये मिसळावी. त्यात त्रिफळा देवदार सैंध घोष ओवा पुरासनी ओवा चवक चित्र अम्लवेतस प्रत्येकी अर्धा पण यांचा कल्क मिसळावा आणि घृत सिद्ध करावं. आणि हे द्वितीय लसुणादी घृत हे जर सेवन केलं तर गुल्म अर्श उदर ब्रग्न पांडू लिहदोष योनिदोष ज्वर कृमिरोग अनेक वातज आणि कफज रोग आणि सर्व प्रकारचे उन्माद यांचा विनाश करत. तर लसूण मोजून 100 घेताना लसूण कंद 100 घ्यावे तसं चित्र सुचवलं. तर याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या न घेता 100 असे लसणाचे गड्डे घ्यावेत असं चक्रगुप्तांनी सांगितलं की लसूण रसादीनाम प्रत्येकम प्रथम असं चक्रगुप्तांनी सांगितलंय. आता पुढे अजून काही घृत प्रयोग सांगितलेले एक मिनिटानंतर